संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील नामलौकिक असलेले व्यक्तिमत्व बाबासाहेब जगताप यांची नामका सल्लागार समितीच्या सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. दुष्काळग्रस्त वैजापूर गंगापूर तालुक्यातील 42,000 हेक्टर शेतजमिनी क्षेत्राला जलसिंचनाचा लाभ देणाऱ्या नांदूर मधमेश्वर जलद कालवा सल्लागार समितीच्या अशासकीय सदस्यपदावर शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब जगताप, गंगापूरचे तालुका प्रमुख अंकुश सुंभ यांची पालकमंत्री सुभाष देसाई यांच्यामार्फत नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री सुभाष देसाई 17 मे रोजी औरंगाबाद दौऱ्यावर आले होते. त्यादरम्यान वैजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक रमेश बोरणारे यांच्या विशेष शिफारसीनुसार नांदूर मधमेश्वर जलद कालवा लाभ क्षेत्रातील पाणी वापर संस्थेमधील प्रतिनिधींची शासन निर्णयानुसार पालकमंत्री सुभाष देसाई अध्यक्ष असलेल्या समितीत बाबासाहेब जगताप, जय किसान पाणी वापर संस्था भाऊर, अंकुशुंभ, मच्छिंद्रनाथ पाणी वापर संस्था मांजरी तालुका गंगापूर यांची अशासकीय सदस्य म्हणून दोघांचीही समितीत नियुक्ती करण्यात आलीचे पत्राद्वारे समजते. नांदूर मधमेश्वर जलद कालव्यातून वैजापूर गंगापूर तालुक्यासाठी हक्काचे पाणी सोडण्यात यावं यासाठी शिवसेनेचे माजी आमदार आर्यम वाणी यांच्या नेतृत्वाखाली सरकारविरोधात करण्यात आलेल्या 39 दिवसाच्या जेलभरो आंदोलनात शिवसेनेचे बाबासाहेब जगताप आणि अंकुश सुंभ यांचा सक्रिय सहभाग होता. त्यांच्या या निवडीबद्दल वैजापूर तालुक्याचे विद्यमान आमदार प्राध्यापक रमेश बोरणारे तसेच शिवसैनिकांकडून मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्यांसाठी MH बिंदासला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा.